मुंबईतल्या चांदिवलीच्या संघर्षनगर मधल्या कुशाभाऊ बांगर ही शाळा अखेर विद्यार्थ्यांच्या संघर्षामुळे वाचली. काल ही शाळा तोडण्यासाठी अतिक्रमण विरोधी पथक पोलीस ऊस पाट्यासह दाखल झालं. कुशाभाऊ बांगर शाळेच्या विद्यार्थी आणि पालकांनी मात्र या तोडक कारवाईला मोठा विरोध केला, त्यामुळे काल हे पथक परत गेलं. आज पुन्हा 11 वाजण्याच्या सुमारास हे पथक तोडक कारवाईसाठी दाखल झालं. आज मनसेनं या शाळेच्या रक्षणासाठी पुढाकार घेतला, त्यामुळे या परिसरात तणाव निर्माण झाला. अखेर मंगेश सांगळे आणि शिक्षक आमदार कपिल पाटील यांच्या मध्यस्थीमुळे ही शाळा वाचली. महापालिकेच्या कारवाई विरोधात शाळेतर्फे उच्च न्यायालयात दाद मागण्यात आली आहे, त्यामुळे ही कारवाई रोखण्यात आली आहे. कारवाई थांबल्यामुळे विद्यार्थ्यांनी शाळेच्या बाहेर येऊन जल्लोष केला. तसंच झी मीडियानं सातत्यानं या बातमीचा पाठपुरावा केल्यामुळे कारवाई टळली असं सांगत विद्यार्थ्यांनी जल्लोष केला. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.